चहा बरोबर खारी ही सर्वांनाच खूप आवडते। तर आज आपण भरपूर लेअर असणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी खारी बनवणार आहोत। आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा। नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये आपले स्वागत आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवे असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 वाटी मैदा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे, थोडं तेल घेतलेलं आहे, नॉर्मलच तेल आहे हे 2 चमचे मैदा घेतलेला आहे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि हे थोडंसं तूप घेतलेलं आहे। 1 वाटी घेतलेला मैदा आता आपण चाळून घेणार आहोत। चवीनुसार मीठ, ओवा घेतलेला आहे, थोडंसं हातावर चोळून घेणार आहे। दोन चमचे तेल, साधंच तेल घेतलेलं आहे, गरम वगैरे करून घेतलेलं नाहीये। आता हे चांगलं मिक्स करून घेऊया। सर्व पिठाला तेल चांगले चोळून घ्यायचे आहे। अशी मूठ बांधली गेली की समजून जायचे आहे आपले तेल सर्व पिठाला चांगले लागले आहे। आता आपण पीठ मळून घेणार आहोत। आपलं पीठ छान मळून झालेलं आहे। या पद्धतीने पीठ मळायचं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्टही नाही। आता आपण ते 10-15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया। 2 चमचे मैदा घेतलेला आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त मैदाही घेऊ शकता। दोन चमचे तूप घ्यायचं आहे। हे फेटून घ्यायचं आहे चांगलं। आपला क्रीमी साठा तयार आहे। या पद्धतीने करून घ्यायचं आहे। आता 10 मिनिटं झालेले आहेत। थोडंसं पिठाला आपण असं थोडंसं मळून घेऊया। असं प्रेस करायचं आहे, चाकूने असं कट करायचं आहे। हा लेयर्स पहा कसे छान दिसतात आहेत, याच्यामुळेच आपल्या खारीला छान पदर येणार आहे। हे हा एक गोळा, हा दुसरा एक आणि हा एक तिसरा, एकावर एक ठेवून त्याला पुन्हा आपण थोडंसं लाटून घेणार आहोत। पुन्हा त्याला आपण कट करून घेणार आहोत। आता आपण त्याचे गोळे करून घेणार आहोत। आपले गोळे करून झालेले आहेत। आता आपण ह्याला चपातीसारखं लाटून घेऊया। थोडंसं मैदा भुरभुरूया। छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे। उरलेले कुंडे जे आपण या पद्धतीनेच लाटून घेणार आहोत।
आता या पोळीवरती आपण केलेला साठा लावून घेणार आहोत. एका पोळीला लावून घेतलेला आहे साठा. आता आपण त्याच्यावरती ही दुसरी पोळी ठेवणार आहोत. तिलाही आपण साठा लावून घेणार आहोत. सगळीकडून लावून घ्यायचं आहे. आता आपण हिला फोल्ड करून घेणार आहोत. या बाजूने आपण साठा लावून घेणार आहोत. आता दुसरी बाजू आपण फोल्ड करून घेणार आहोत. याही बाजूने साठा लावून घेणार आहोत. आता आपण असं फोल्ड करणार आहोत. असं थोडंसं दाबून घेणार आहोत. दोन्ही तयार झालेले आहेत. आता आपण ते हलक्या हाताने लाटून घेऊया. स्क्वेअर मध्येच लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली खारी छान चौकोनी होईल. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने आपण हे कापून घेऊया. स्क्वेअरच्या करून झालेल्या आहेत आपल्या खाऱ्या. आता आपण पिळ्याच्या खाऱ्या करणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण केलेल्या खाऱ्या टाकूया. स्लो गॅसवरतीच करायचं आहे हे सगळं. गॅस स्लोच ठेवायचा आहे. त्यांचे लेअर छान फुलेपर्यंत आणि थोडं थोडं टाकूनच तळून घ्यायचे आहेत. आता आपण त्याला पलटी करून घेऊया. पलटी करायच्या टायमाला थोडासा गॅस मिडियम करायचा आहे, नाहीतर आपल्या खाऱ्यांना जास्त तेल शोषून घेऊ शकतं ते, म्हणून.
खारे आपल्या छान सोनेरी कलरपर्यंत आपण भाजून घेतलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण पिळ्याच्या खाऱ्या टाकूया. गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे. आपली देर सासणारी खारी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.